हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 9वा अध्याय. अध्यायाचं नाव आहे राजगुह्य योग. सर्वात गुह्य म्हणजे गोपनीय, सिक्रेट. पण आपण ते बघण्याआधी रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा सगळ्यांना. आजचा आपला 9वा अध्याय आहे. सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजच्या अध्यायाचं नाव आहे राजगुह्य योग. पण आपण आधी तत्पूर्वी श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकतो आहोत. आज आपण बरोबर 9वा अध्याय म्हणजे आपला जवळजवळ 50% कोर्स आज पूर्ण होत आहे. तर त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवक की ज्यांच्यामुळे आपली ही 38वी बॅच सुद्धा खूप उत्तम पद्धतीने सुरू आहे. आणि त्यांच्या सेवेशिवाय हे काही शक्य नव्हतं. तर त्या सर्व कृष्ण सेवकांना वंदन करून आपण पुढे जाऊया. तर आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे काल आपण काय शिकलो, कालच्या अध्यायामध्ये काय पाहिलं? हरे कृष्ण. कोणाला आठवतंय? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बोला. कालच्या अध्यायामध्ये आपण बरंच काही पाहिलं, पण म्हणजे आता मला लक्षात असं आहे की भगवान श्रीकृष्ण असं म्हणतात की तुम्ही मृत्यू समयी तुमच्या देवाचं नाव घेणे इष्ट आहे. कारण त्यावेळेस जर आपलं मन इकडे तिकडे कुठेही गुंतलेलं असेल, जे पुराणातल्या गोष्टींमध्ये मधून जे होतं, तर त्याप्रमाणे परत पुनर्जन्म घेऊन काहीतरी म्हणजे तिकडे वळतो मनुष्य. म्हणून मृत्यू समयी नामस्मरण करता आलं तर सर्वोत्तम. आणि त्याच्याकरता हे आवश्यक आहे की आपला सराव असा राहावा रोजचा. कृष्णनामाचा जप आपण रोज केला पाहिजे, तर ते त्याची सवय होते. आपण असा एक भाग आपल्याला म्हणजे काल बघितला होता आपण. खूप छान माताजी. की कालच्या अध्यायाचा हाच एक सारांश होता की कालच्याच अध्यायाचा नाही तर म्हणजे भगवद्गीता काय आहे, तर भगवद्गीतेमधले जे काही आपण
सारांश मधले काही बुलेट पॉइंट्स असतील, काही मुद्दे असतील, त्यातला हा फार महत्वाचा मुद्दा आहे. आपल्याला मनुष्य जन्म मिळालेला आहे आणि तो माताजींनी खूप सुंदर पद्धतीने पॉइंट आउट केलेला आहे. तर मनुष्य जन्म मिळाला आहे, तर त्याचा आपल्याला जर सार्थक करायचं असेल, तर आपल्याला तो पूर्णपणे तो काय म्हणतात त्याचा आपण ज्याच्यासाठी मिळाला आहे, तर तो प्रयत्नाने तो आपल्याला त्या पद्धतीने मग आपल्याला कशासाठी मिळाला आहे, तर आपल्याला भगवंताची सेवा करण्यासाठी किंवा भगवंताची भगवंताचं नाम घेण्यासाठी आपल्याला तो जन्म मिळालेला आहे. आणि मग त्याचा आपण संधीचा फायदा घेतला पाहिजे की नाही? आपण तसेही संधी साधू असतो. आपण मृत्यू लोकामध्ये आहोत. तर मग ह्या संधीचाही आपण फायदा उचलला पाहिजे आणि नक्कीच आपण मग ही संधीचा फायदा उचलण्यासाठी आपल्याला कुठेतरी आणि प्रल्हाद महाराजही सांगता आहेत, की लहानपणापासून पण ठीक आहे आपल्याला लहानपणापासून नाही जमलं, पण वयाच्या कुठल्यातरी टप्प्यावर आपल्याला हे समजलेलं आहे किंवा हे कुठेतरी ऐकलेलं आहे, हे कुठेतरी वाचलेलं आहे. म्हणजे ऐकलेलं आहे, कुठेतरी वाचलेलं आहे. तर मग त्याचं आपण काय म्हणू शकतो अनुशीलन म्हणजे आपण ते प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट करूया, की आपण आपल्या रोजच्या व्यवहारामध्ये त्याचा आपण ती कुठेतरी सुरुवात करूया, की कुठलीही सुरुवात कधीही करणं म्हणजे न करण्यापेक्षा केव्हाही केलेली उत्तम आहे की नाही? मग ती कुठल्याही वयाच्या टप्प्यावर असेल. तर आता आपल्याला हे समजलेलं आहे. तर आपण ते रोज त्या पद्धतीने करणं गरजेचं आहे. आणि अशी आपण एक भगवंताकडे एक मागणं मागायचं, की बाकी काही नाही मागायचं, भौतिक मागणं नाही मागायचं, पण की बाबा मला तुझं स्मरण कधी आपण म्हणतो की नाही, की तुझा कधीही मला विसर पडू नको देऊ. प्रत्येक मी तुला स्मरणात ठेव असं अशा पद्धतीने आणि मग नक्कीच ती एक आपण ते करता आपल्याला आपण जेव्हा भगवंताकडे एवढीच एक आसक्ती ठेवू आणि एवढंच एक मागणं मागू, तर नक्कीच आपली आध्यात्मिक प्रगती क्रमशः आपण बघतो आहोत, की भगवंत सुद्धा सांगताहेत, की क्रमशः आपला हा प्रवास जो आहे, हा उत्तम पद्धतीने होणार आहे आणि काय माहीत आपल्याला सुरवंटासारखं फुलपाखरू त्याच जन्मामध्ये जसं आपण कालच्या अध्यायात पाहिलं, की जर सुरवंट त्याच जन्मात त्याचं फुलपाखरू झालं, तर आपल्याला हाच जन्म आहे, की याच्यामध्येच आपल्याला काय माहित नाही ना, की आपल्याला मोक्ष मिळू शकतो की नाही. तर आपण ती संधीचा आपण फायदा घ्यायला काय हरकत आहे? आपल्याला अनायासे आपण कुठेतरी WhatsAppवर मेसेज पाहिला, रजिस्ट्रेशन केलं आणि आज आपल्याला घर बसल्या भगवद्गीतेचं एवढं सुंदर असं तत्वज्ञान जे आपल्याला ऐकायला मिळतंय, समजायला मिळतं आहे. नाहीतर एरवी भगवद्गीता घरात असते, पण आपल्याला वाचायची इच्छा होत नाही. कारण की त्याच्यात काय आहे ते समजलं पण पाहिजे की नाही? त्यांनी काय सांगितलं आहे ते समजलं पण पाहिजे की नाही? आणि मग एवढी सोप्या भाषेत आपल्याला प्रभुपादांनी गीता अशी उत्तम पद्धतीने सांगितलेली आहे आपल्या रोजच्या भाषेमध्ये. तर तीच आपण आपल्या रोजच्या भाषेत समजून घेतो आहे. तर त्या संधीचा फायदा आपण नक्कीच घेतला पाहिजे. खूप छान माताजी. मला अजून एक चॅट बॉक्समध्ये उत्तर आलेलं आहे. अ, हो. अर्जुनाचे जे प्रश्न होते, की अधिभूत काय आहे? अधिदैवत काय आहे? ब्रह्म काय आहे? अ, आपल्या अध्यात्म काय आहे? तर आपल्या अध्यात्म म्हणजे आपला आत्म्याचा स्थायी भाव आहे. म्हणजे अर्जुनाचे जे प्रश्न होते, त्या प्रश्नांचीही काल आपल्याला कालच्या अध्यायामध्ये उत्तरं मिळाली. आणि मग ब्रह्म म्हणजे आपल्या ह्या पृथ्वीवरचे जे काही सजीव आहेत, जे सजीव आत्मा जे आहेत, आपला जो आत्मा जो आहे, त्याला ब्रह्म सुद्धा म्हणतात. परत आपला आत्मा हा शुद्ध आत्मा आहे आणि त्याचा स्थायी भाव काय आहे? तर भगवंताची सेवा करणं, भगवंताची भक्ती करणं आणि पण काय होतंय, की आपण पुन्हा ह्या प्रकृतीमध्ये अडकलेलो आहोत आणि प्रकृतीचे जे काही वैशिष्ट्य आहेत, जे गुणधर्म आहेत, त्याच्यामुळे आपला जो आत्मा जो आहे, तो बद्ध आत्मा झालेला आहे आणि म्हणून मग काही गोष्टी ज्या अशा आहेत, की मग आपला आत्मा हा आत्म्याचा क्रिया करण्यासाठी आपल्याला हे शरीररूपी यंत्र मिळालेलं आहे आणि मग काही गोष्टी, काही कर्म घडून जातात आणि मग आपण बंधनात अडकतो आणि मग त्याचा परिणाम म्हणून परत आपला पुढचा जन्म मिळतो आणि हेच आपल्याला भगवंत पुन्हा सांगता आहेत आणि म्हणून ते पुन्हा परत ते सांगता आहेत, की तू ह्या पद्धतीने माझी भक्ती कर, त्या पद्धतीने माझी सेवा कर आणि ह्या भक्ती योगामध्ये तर तेच सांगता आहेत, की वेगवेगळ्या पद्धतीने आणि मग आज पुन्हा तेच आहे. आज ते म्हणतायत मी काहीतरी गुह्य ज्ञान तुला सांगतो आहे. तर ते तू पुन्हा ऐक, तच शृणु. आणि मग आता भगवंत काय म्हणता आहेत बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कोण करतंय का वाचन की वाचू मी? वाचन करते.
परात्पर भगवान म्हणाले, माझ्या प्रिय अर्जुना, तू माझा कधीही मत्सर करत नाहीस, म्हणून मी तुला हे परम गुप्त ज्ञान देईन, जे जाणून तू भौतिक अस्तित्वाच्या दुःखांपासून मुक्त होशील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे विल्यम प्रभूजी, मी तुमचा प्रश्न ऐकला. आपण प्रश्न नंतर घेऊया. मी तुमचा वाचला प्रश्न, आपण शेवटी घेऊया. हरे कृष्ण. तर इथे भगवंत काय सांगताहेत की तू माझा कधीही मत्सर करत नाही आणि म्हणून मी तुला परमगुह्य ज्ञान देतो आहे. तर मत्सर आपले जे षड्रिपू आहेत, आपल्या प्रत्येकाला माहिती आहे की आपल्यामध्ये षड्रिपू आहेत, बरोबर? मग कुठले आहेत ते षड्रिपू? सांगू शकाल का कोणी? कोणाला आठवतंय? एखादा सांगितलं तरी चालेल. किंवा आठवतंय षड्रिपू काय आहेत आपल्यामध्ये? ठीक आहे, नसेल आठवत तर हरकत नाही, मी सांगते. आपल्यामध्ये षड्रिपू काय आहेत? काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, बरोबर? तर हा जो मत्सर जो आहे, तर काम वासना जी आहे किंवा आपला क्रोध म्हणजे राग, बरोबर? हरे कृष्ण माताजी. तर हे जे आपण हे जे बाकीचे जे 5 जे आहेत, म्हणजे इव्हन हा क्रोध सुद्धा किंवा राग सुद्धा, कालच परवाच मला कोणीतरी प्रश्न विचारला होता, त्याच्यावर मी सांगितलं होतं की राग आपण चांगल्या गोष्टीसाठी त्याचा उपयोग करू शकतो. आपल्या वासनांसाठी किंवा आसक्ती, भौतिक आसक्तींसाठी न ठेवता तो एका चांगल्या गोष्टीसाठी आपण त्याचा, जसं इथं आपण, मी तुम्हाला तेव्हा अर्जुनाचं उदाहरण दिलं होतं की एखाद्याबद्दल करुणा वाटणं, दया वाटणं, तर हा एक मानवता धर्म आहे, अगदी बरोबर आहे. पण आज जी करुणा किंवा जी दया अर्जुनाला वाटते आहे, त्याच्यामुळे त्याचं काय झालं आहे की तो कुठेतरी धर्माची साथ सोडतोय की काय, किंवा कुठेतरी त्याने ते क्षत्रिय धर्माचं त्याच्याकडनं कुठेतरी पालन होईनासं झालं आहे. असं कुठेतरी त्या त्या रेषेवर आहे तो. म्हणजे कुठलीही गोष्ट ही आपण भगवंताच्या कार्यासाठी किंवा भगवंतासाठी त्याचा वापर करू शकतो. पण म्हणजे आपले हे जे बाकीचे जे षड्रिपू जे आहेत, ते आपण वेगळ्या कार्यास, म्हणजे जरुरी नाही की ते भौतिक आसक्तींसाठीच वापरू शकतो, की ते चांगल्या गोष्टीसाठी, धर्माच्या कार्यासाठीही त्याचा वापर आपण करू शकतो. पण तेच मत्सर जो आहे त्याचा आपण कुठेही वापर करू शकत नाही. तो आपल्याला त्याच्यावर नियंत्रण आणणं गरजेचंच आहे. तर तुम्ही भौतिक गोष्टीसाठी नाही किंवा आध्यात्मिक गोष्टींसाठी नाही. आणि म्हणून इथे अर्जुनाला भगवंत सांगतायत की तू मत्सर करत नाही, तू कोणाचाच कधीही मत्सर करत नाही. मत्सर म्हणजे द्वेष कधीच करत नाही. आणि म्हणून तू हे जाणून घे की जेव्हा तुझ्यामध्ये जेव्हा तुला ज्ञान काय आहे ते समजेल, अज्ञान पुसलं जाईल, तेव्हा नक्कीच ह्या भौतिक अस्तित्वामुळे जे तुझ्यामध्ये जे दुःख तयार झालेलं आहे, तर तू त्याच्यापासून मुक्त होशील. आणि असंच परमगुह्य ज्ञान आज मी तुला प्रदान करतो आहे, असं कुठेतरी सांगता आहे. जे गुह्य ज्ञान आहे, जे सिक्रेट आपण त्याला म्हणू शकतो, गुह्यतम असं ज्ञान आहे. मग पुढे आपण बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. राजविद्या राजगुह्यं पवित्रमिदमुत्तमं प्रत्यक्षावगमं धर्म्यं सुसुखं कर्तुमव्ययम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कोण आहे का वाचन करणार, अनुवाद वाचन? हरे कृष्ण. कोणाला इच्छा आहे? रोहिणी हो, माताजी. मी केला होता हात. रोहिणी. हो चालेल माताजी, वाचा. मी तुम्हाला हा. कोहोस्ट करते. हा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व गोपनीय ज्ञानात अत्यंत गोपनीय असे हे ज्ञान म्हणजे सर्व ज्ञानांचा राजा आहे. हे अत्यंत पवित्र ज्ञान आहे. ते अनुभवजन्य प्रत्यक्ष आत्मज्ञान देणारे असल्यामुळे ते धर्माची परिपूर्णता आहे. हे ज्ञान अविनाशी आणि आचरण करण्यास अत्यंत सुखकारक आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आता हे राजविद्या राजगुह्य, आता हे जे ज्ञान आज भगवंत सांगत आहेत किंवा आपण हे भगवद्गीतेचं जे ज्ञान घेत आहोत, आपण जे शास्त्रांचा अभ्यास करतो आहोत, तर ते हे राजविद्या का म्हटलेलं आहे? की कारण की हे ज्ञान जे आहे हे अविनाशी असं ज्ञान आहे. हे ज्ञान आचरण करण्यासारखं असं ज्ञान आहे. मग अविनाशी असं का म्हटलेलं आहे?
तर आता आपल्यामध्ये बरेच जण कोणीतरी इंजिनियर असेल, डॉक्टर असेल, पी-एच-डी होल्डर असेल, कोणीतरी असेल बरोबर. आपण काय की आपण अकॅडमिक आपण शाळेमध्ये आपण गेलो, कॉलेजमध्ये गेलो, कुठलीतरी प्रोफेशनल डिग्री घेतली, कोणी लॉयर असेल, कोणी सी असेल आणि हे आपण सगळ्यात आपण जर एम-एस केलं, पी-एच-डी केलं, म्हणजे आपल्यासाठी ते एक परिपूर्ण असं शिक्षण आहे. बरोबर की नाही? पण ते शिक्षण घेतल्यानंतर किंवा ते ज्ञान आज आपण घेतल्यानंतर जेव्हा आपला मृत्यू होतो आहे, तर ते जे काही तुम्ही इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकला आहात, जे काही तुम्ही मेडिकलमध्ये शिकला, मेडिकल सायन्समध्ये शिकला आहात, कुठली प्रोफेशनल डिग्री घेतली असेल, तर तुमच्या मृत्यूबरोबर ते ज्ञान सुद्धा त्याचा नाश होतो आहे. ते नाशवंत असं ज्ञान आहे. पण जेव्हा आपण शास्त्रांचा अभ्यास करतो आहे, भगवद्गीतेचा अभ्यास करतो आहे, भागवतमचा आपण अभ्यास करतो आहे, तेव्हा आपल्या मृत्यूनंतर सुद्धा आपल्या आपण हे हे ज्ञान म्हणजे हा एक संस्कार आहे. आपल्या मनावर, आपल्या बुद्धीवर, आपल्या चित्तावर हा एक संस्कार आहे. हे ज्ञान म्हणजे हे अविनाशी असं ज्ञान आहे आणि आपल्या मृत्यूनंतर सुद्धा हे ज्ञान आपल्यासोबत, आपल्या आत्म्यासोबत कॅरी फॉरवर्ड होतंय. जसं आपण कर्मबंधनात अडकतो आहोत, कर्म आपली जी काही आहेत ती आपल्या आत्म्यासोबत पुढे जात आहेत. त्याच पद्धतीने हे जे शास्त्रांचं जे आपण ज्ञान घेतो आहोत, हे भगवद्गीतेचं ज्ञान घेतो आहोत, त्याचा अभ्यास करतो आहोत, जे आपल्याला समजेल, जरुरी नाही की सगळं 100% समजलं पाहिजे. कोणाला 10% समजेल, कोणाला 20% समजेल, कोणाला पूर्ण 90% समजेल. जी काही आपली आकलन क्षमता आहे, जी काही आपण त्याच्यासाठी वेळ देतो आहे, जेवढा आपण नामजप वाढवू तेवढी आपली आकलन क्षमता वाढणार आहे. तर जे काही आहे, तर ती शिदोरी जी आहे, ती अकर्माची शिदोरी होणार आहे आणि ती आपल्याला आपल्या सोबत ती पुढे राहणार आहे आणि कायमस्वरूपी राहणार आहे. अविनाशी असं हे ज्ञान आहे आणि म्हणून हे राजविद्या. मग राजगुह्य मग हे गुह्यतम असं ज्ञान आहे. मग भगवंत पुन्हा सांगतात, की मी तुला हे हे ज्ञान जे आहे, हे मी तुला सिक्रेट असं सांगतो आहे, की हे तुला याच्यानंतर पुढे काहीच नाहीये. अत्यंत पवित्र असं ज्ञान आहे आणि ह्या ज्ञानाचं जेव्हा अनुशीलन करशील, या ज्ञानाचा जेव्हा तू उपयोग करशील, तुझ्या त्या पद्धतीने तुझी जीवनशैली होईल, तेव्हा नक्कीच तू एक जसं आपण म्हणतो, की आपले विहित कर्म जे आपल्याला भगवंताने सांगितलेली आहेत, तर धर्माची परिपूर्णता किंवा हे ज्ञान आचरण करण्यासारखं आहे. म्हणजे आपल्याला चिंता राहणार नाही, की मी काय योग्य कर्म करतोय का अयोग्य कर्म करतोय. याची जाणीव ठेवून जेव्हा हे ज्ञान समोर ठेवून की मग आपल्याला योग्य अयोग्याची आपल्याला जाण राहील, त्याची आपल्याला समजेल की नेमकं काय आहे आणि असं हे ज्ञान आहे. मग आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हा, हरे कृष्ण. वाचायचं आहे ना नुसतं? हो, हो, हो. रोहिणी माताजी आहेत ना? हो, आहेत. हा. रोहिणी माताजी हे परमतप अर्जुना. हरे कृष्ण माताजी. हो, वाचा, वाचा. हे परमतप अर्जुना, ज्यांची या भक्ती मार्गावर श्रद्धा नाही त्यांना माझी प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून या भौतिक जगतामध्ये जन्म मृत्यूच्या मार्गावर त्यांचे पुनरागमन होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगता आहेत, की जसं आपण पाहिलं, की भगवंत असे काही आहेत ह्या जसे सर्वच प्रकारचे आहेत, की नाही, की जसे आपण पाहिलं ज्ञानी अर्थार्थी की ज्यांना ते जे लोक भगवंताला शरण येतात, भगवंताची भक्ती करतात. असेही लोक आहेत, की जे नास्तिक आहेत, जे मूढात्मा आहेत, संशयात्मा आहेत, की ज्यांचा भगवंतावर विश्वास नाही आहे, शास्त्रांवर विश्वास नाही आहे. भगवंत सांगतात, की ज्यांची श्रद्धा नाही आहे. श्रद्धा, भाव, विश्वास ह्या गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत आणि ज्यांची श्रद्धा नाही आहे, ज्यांचा विश्वास नाही आहे, त्यांना नक्कीच ते ह्या भौतिक जगतामध्ये म्हणजे पुन्हा जन्म मृत्यूच्या विळख्यामध्ये अडकत आहेत आणि मग तो विळखा किती मोठा आहे, ते चक्र किती मोठं आहे. कालच आपण पाहिलं ब्रह्माचा एक दिवस, हो की नाही? ब्रह्माचा एक दिवस केवढा मोठा कालावधी आहे. तर एवढे वर्ष आपण त्याच्यामध्ये जन्म मृत्यू कुठला जन्म आपल्याला मिळणार आहे, अधोगती होती आहे का आपला उद्धार होतो आहे, पण पुन्हा आपण त्याच विळख्यामध्ये अडकतो आहोत. त्याच्यानंतर जेव्हा आपले हे ब्रह्मांड जेव्हा लयास पावेल, तेव्हा पुन्हा आपण तिथेच त्या ब्रह्मांडाबरोबर आपण विरघळून जाऊ आणि परत जेव्हा ब्रह्मदेवाचा दिवस उगवेल, तेव्हा पुन्हा नव्याने कुठलं तरी शरीर धारण करून जन्माला येऊ. म्हणजे इथून आपली काही सुटका नाही. आणि म्हणून भगवंत पुन्हा पुन्हा सांगता आहेत, की माझी
तुम्ही मला शरण या, माझी भक्ती करा, मला तुम्ही काय म्हणू शकतो आपण की माझी सेवा करा. आणि मग त्याच्यासाठी भगवंतांनी वेगवेगळे आपल्याला पद्धती सांगितल्या आहेत किंवा हरे कृष्ण. सगळ्यांनी ना जेव्हा फक्त हां, माताजी जेव्हा वाचन असेल ना तेव्हाच, बाकी तुम्हाला मी म्यूट करते. ठीक आहे. तर ज्या 9 पद्धती आहेत की ज्याच्याने आपण भगवंताची भक्ती करू शकतो किंवा तर त्याला आपण नवविधा भक्ती हे आपण ऐकलेलं असेल बरोबर. 9 प्रकार आहेत भक्तीचे. तर त्यातलं आहे श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, पादसेवनम, अर्चनम, वंदनम, दास्यम, सख्यम आणि आत्मनिवेदनम. म्हणजे आपण भगवंताचं जे काही आहे श्रवणम करू शकतो. म्हणजे आपण त्यांचं कोणी नामजप कुठे लावला आहे किंवा हल्ली इतक्या गोष्टी आपल्या जवळ आजूबाजूला अवेलेबल आहेत. मोबाईलमध्ये आपण ऐकू शकतो, लॅपटॉप आहे, कुठे-कुठे आपण ऐकू शकतो बरोबर. तर भगवंताबद्दल ऐकणं म्हणजे श्रवणम. कीर्तनम म्हणजे जेव्हा आपण भगवंताचं जे नामस्मरण आहे ते आपण कीर्तन म्हणजे काय की आपण जे नाम जे आहे ते जेव्हा आपण वाद्यवृंदांसकट म्हणतो आहोत, गातो आहोत, तर तेच त्या नामाचं संकीर्तन होतं बरोबर. स्मरणम भगवंताला आठवणं, त्याची आठवण करणं म्हणजे त्याची धारणा, ध्यान करणं की आपण जेव्हा नाम घेतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर भगवंताची छबी असणं बरोबर. त्याच्यानंतर पादसेवनम म्हणजे भगवंतांच्या ज्या पादुका आहेत किंवा काय तर त्यांची पूजा अर्चा करणं. त्याच्यानंतर अर्चनम आणि त्याच्यानंतर भगवंताला जे आहे की भगवंताची पूजा करणं म्हणजे जे अर्च विग्रह जे आहेत तर भगवंताच्या ती संपूर्ण जी मूर्ती जी आहे तर तिची पूजा करणं. वंदनम भगवंताला नमस्कार करणं. मग नमस्कार कसा करणं? संपूर्ण मनोभावे. जसं कासवाचं आपण उदाहरण घेतलं होतं की कासव कसे सगळे आपले अवयव आवळून घेतो, तसे आपले सगळे इंद्रिय, इच्छा, सगळे आसक्ती, सगळे प्रलोभन आवळून एका सेकंदासाठी का असेना त्या भगवंताला आपण संपूर्णपणे मनोभावे पूर्ण श्रद्धेने आपण भगवंताचा नमस्कार करणं. मग दास्य भक्ती म्हणजे जी सेवा, कृष्णाची सेवा करणं किंवा मग कृष्ण सेवा. आता कृष्ण तर इथे नाही आहे. मग त्या कृष्ण कार्यासाठी त्याची आपण काय सेवा देऊ शकतो, काय करू शकतो. त्याच्यानंतर सख्यम भगवंताला आपला मित्र समजणं. आपल्याला माहिती आहे की आपण शांतीसूत्र बघितलेलं आहे, की तो आपला बेस्ट फ्रेंड आहे. मग जो बेस्ट फ्रेंड असतो त्याच्यासमोर आपण सगळंच सांगतो की नाही? बाबा आनंदही तुझा, दुःखही तुझं, सगळं तुलाच शेअर करतो की नाही? तशा पद्धतीने त्या भगवंताचं आपण भगवंताला आपल्या सोबत ठेवणं किंवा त्याच्या सोबत आपण सतत त्याचं स्मरण करणं. मग सुखामध्ये असेल, दुःखामध्ये असेल, आपल्याला बेस्ट फ्रेंड कसा आपल्याला सतत आपल्या सोबत असतो की नाही? तर ती सख्य भक्ती, त्याला आपला मित्र समजणं आणि त्या पद्धतीने त्याला आपल्या सोबत ठेवणं. त्याच्यानंतर निवेदनम म्हणजे संपूर्णपणे भगवंताला शरण जाणं. की भगवंताला शरण जाणं हे फार महत्वाचं आहे. की जेव्हा आपण भगवंताला संपूर्णपणे शरण जातो आणि मग बाकीच्या गोष्टी करतो तर आपल्याला जरूर त्या गोष्टीचा सगळ्यात जास्त फायदा होतो. तर ह्या अशा वेगवेगळ्या पद्धती आहेत. आपण जर पाहिलं तर परीक्षित महाराज जे आहेत त्यांनी काय केलं होतं की त्यांनी श्रवण भक्ती केली होती. म्हणजे भगवंताबद्दल त्यांना जेव्हा समजलं की 7व्या दिवशी माझा मृत्यू होतो आहे. मग ते काय ज्ञान आहे? ते काय आहे? मी मृत्यूला कसं सामोरं जाऊ? धीराने कसं सामोरं जाऊ? तर हे सगळं समजण्यासाठी ते शुकदेव गोस्वामींकडे त्यांनी सांगितलं आणि त्यांनी त्यांना ज्ञान काय आहे ते दिलं. त्याच्यानंतर शुकदेव गोस्वामींनी काय केलं, की भगवंताचं म्हणजे त्यांनी जे काही प्रवचन, कीर्तनाद्वारे त्यांनी भगवंताचं ज्ञान जे आहे ते प्रदान केलं. त्याच्यानंतर स्मरणम, मग भगवंताचं सतत स्मरण. मग वेगवेगळी उदाहरणं आहेत आपल्याकडे. की भक्त प्रल्हाद असेल, ध्रुव बाळ असेल, की जे भगवंताचं नाम घेत आहेत सतत. आता प्रल्हाद महाराजांवर किती अत्याचार झाले, पण त्यांनी जराही कुठेही भगवंताला काय म्हणू शकतो आपण विसर पडला नाही. तर सतत त्यांच्या स्मरणम, पादसेवनम मध्ये लक्ष्मी माता आहेत, की ज्या सतत भगवंतांच्या भगवंतांच्या पादुकांची म्हणा, चरणांच्या जवळ असतात, त्यांची सेवा करत असतात. अर्चनम मध्ये पृथू महाराज आहेत. त्याच्यानंतर वदनम म्हणजे उद्धवाबद्दल ऐकलेलं आहे. उद्धव गीता आपण ऐकलेली असेल. तर ते सुद्धा भगवंतांचे श्रेष्ठ भक्त होते.
त्याच्यानंतर दास्यामध्ये हनुमानांशिवाय दुसरं आपण नाव घेऊ शकत नाही. त्याच्यानंतर सख्य म्हणजे अर्जुन हा मित्र होता भगवंतांचा, किंवा अर्जुनासाठी भगवंत हे एक उत्तम मित्र होते, म्हणजे ती एक सख्य भक्ती आहे. आणि आत्मनिवेदनम म्हणजे बली महाराज त्यांनी भगवंताला ते शरण गेले की आणि त्यांनी जे काही केलं की वामन जेव्हा अवतार होता तेव्हा, तर ते हे जे सगळे भक्त जे आहेत किंवा हे जे आहे, तर हे भक्तीचे यांनी वेगवेगळ्या पद्धतीने भक्ती करून भगवंताची पूजा अर्चा केली. तर आता आपण पुढे जाऊया. आणि म्हणून भगवंत सांगता आहेत की ज्यांची श्रद्धा नाही ते यातलं काहीही करत नाही आणि मग ते पुन्हा ह्या जन्म मृत्यूच्या मार्गावर अडकत राहतात. मग आता पुढे भगवंत म्हणता आहेत, हरे कृष्ण रोहिणी माताजी. रोहिणी माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. हम्म. मी माझ्या अव्यक्त रूपाद्वारे हे सर्व जगत व्यापले आहे. सर्व जीव माझ्या ठायी आहेत, परंतु मी त्यांच्या ठायी नाही. हे पण वाचा हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हा, एक मिनिट. जसा प्रबळ वारा सर्वत्र वाहतो. माताजी वर नेहमी- पण आहे बघा, दिसतंय का स्क्रीनवर? तरीही सर्व सृष्ट पदार्थांना. हा आहे हा. तरीही सर्व सृष्ट पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाहीत. माझे हे योग ऐश्वर्य पहा. जरी सर्व जीवांचा पालन पोषण करता आणि सर्वव्यापी मी आहे, तरी सुद्धा मी या व्यस्त सृष्टीचा अंश नाही. मी स्वतःच सर्व सृष्टीचे उगमस्थान आहे. तसा प्रबळ वारा सर्वत्र वाहतो, नेहमी आकाशात विसावतो, त्याच प्रकारे सर्व प्राणी माझ्यामध्ये विसावतात. हे जाणून घ्या. हरे कृष्ण माताजी. माताजी हे पण घ्या. माझ्या कुठले? संपूर्ण भौतिक सृष्टी संपूर्ण भौतिक सृष्टी माझ्या अधीन आहे. माझ्या इच्छेनेच ती पुन्हा पुन्हा व्यक्त होते आणि माझ्या इच्छेनेच शेवटी तिचा प्रलय होतो. हे धनंजया, ही सर्व कर्मे मला वृद्ध करू शकत नाहीत. तटस्थाप्रमाणे मी या सर्व भौतिक कर्मापासून अनासक्त असतो. हरे कृष्ण. सर्व कर्म मला बद्ध करू शकत नाही. ओके. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. एक मिनिट, काय झालं? अरे हा, आणखीन नाही. हरे कृष्ण. तर आता इथे आपण इथे भगवंत काय सांगता आहेत की पुन्हा भगवंत सांगता आहेत की आता म्हणतायत की नाही, राजविद्या राजगुह्यम. मग आपल्याला हे तर माहिती आहे की आपण भगवंतांचं चिरंतन असं किंवा अविनाशी असा अंश आहोत, बरोबर? आणि आपण भगवंतांचे अंश आहोत. आणि आपलं शरीर आणि आत्मा, तर आपलं हे जे शरीर जे आहे, स्थूल शरीर सूक्ष्म शरीर जे आहे, ते भगवंतांच्याच शक्तीचा म्हणा विस्तार आहे. आणि त्याच्यापासूनच आपलं हे आपल्या आत्म्याला क्रिया करण्यासाठी एक यंत्र जे आहे, ते भगवंताच्या ज्या अभिव्यक्ती आहेत, ज्या शक्ती आहेत, जे पंचमहाभूत मन बुद्धी अहंकार यापासून आपलं हे जे शरीर तयार झालेलं आहे आणि त्याला चेतना देण्यासाठी आपला आत्मा आणि त्या आत्म्याच्या हृदयामध्ये स्थित परमात्मा तिथे विराजमान आहेत, किंवा त्या आत्म्यामध्ये तिथे आपले परमात्मा विराजमान आहेत. आणि मग ते आपल्या देहाला चेतना देण्याचं काम करत असतात. आणि अशा सर्वच ठिकाणी, म्हणजे फक्त आपल्यामध्ये नाही तर सर्व सजीव जे आपल्या आजूबाजूला जी झाडं दिसत आहेत, जे पर्वत आहेत, नद्या आहेत, प्रत्येक ठिकाणी जगामध्ये सर्वत्र भगवंत आहेत. या चराचरात आपण ज्याला म्हणतो की स्थळी काष्टी पाषाणी म्हणतो की सर्वत्र ह्या भौतिक जगामध्ये भगवंत आहे. ही जी सृष्टी जी आहे ही भगवंतापासूनच उत्पन्न झालेली आहे. आणि मग भगवंत सांगत आहेत की ती नुसती उत्पत्तीचं काम केलं आहे का, तर नाही.
तर ती सृष्टीचं पालन पोषण सुद्धा भगवंत करत आहेत. आणि ते पालन पोषण करत आहेत म्हणजे काय, जसं आत्ताच मी सांगितलं की त्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये विराजमान आहेत आणि त्या सृष्टीला चेतना देण्याचं काम भगवंत करत आहेत. त्यांचं पालन पोषण करण्याचं काम भगवंत करत आहेत. आणि ते भगवंत ह्या सृष्टीचा अंश नाहीत, पण ही सृष्टी जी आहे ही भगवंताचा अंश आहे किंवा ह्या सृष्टीचा उगम जो आहे तो भगवंतापासून तयार झालेला आहे. मग इथं जो पंचमहाभूत सांगितले, मग इथे वारा असेल, पाऊस असेल, सगळं जे काही आहे, आकाश, त्याच्यानंतर जमीन आहे, माती आहे, जे काही आहे ते सर्वच्या सर्व भगवंताला शरण जात आहेत म्हणत किंवा भगवंताच्याच शक्तीचा विस्तार आहे आणि सर्व सर्व ते भगवंताच्या नियंत्रणाखाली आहेत. आणि मग पुढे भगवंत सांगत आहेत की सर्व सृष्टी माझ्या अधीन आहे आणि ती पुन्हा म्हणजे भगवंताच्या नियंत्रणाखाली आहे. आणि पुन्हा पुन्हा जो ब्रह्माचा दिवस जो आहे किंवा ब्रह्माचा जो रात्री म्हणजे रात्र झाली की प्रलय होतो, दिवस झाला की सृष्टीचा जो उगम होतो, तर हे केवळ हे फक्त आणि फक्त भगवंताच्या इच्छेनेच होतो आहे. आणि त्यामुळे इथे भगवंत सांगतात की त्यामुळे कुठलंही ह्या सृष्टीसाठी भगवंतांनी जे काही केलेलं आहे त्याच्यासाठी म्हणतायत की मला हे कुठलंही कर्म कर्म म्हणजे काय, क्रिया असतात. ह्या सृष्टीसाठी भगवंतांनी ज्या काही क्रिया जे काही कर्म केलेलं आहे ते मला बद्ध करू शकत नाही. मी तटस्थाप्रमाणेच आहे आणि यालाच अचिंत्य भेदाभेद योग असं म्हणतात. मग अचिंत्य भेदाभेद म्हणजे काय, याच्यासाठी मी तुम्हाला एक आपल्या घरातलं उदाहरण देऊ शकते. की आपल्या घरामध्ये आपण सगळेजण दुधाचं दही लावतो, बरोबर? मग दुधाचं दही, दह्याचं लोणी, ताक आणि मग त्या लोण्यापासून तूप तयार होतं, बरोबर? पण मग त्या दुधाचे गुणधर्म, त्याची चव हे वेगळं आहे. लोण्याची चव, लोण्याचे गुणधर्म वेगळे आहेत. दह्याचे गुणधर्म, दह्याची चव वेगळी आहे. ताक वेगळं आहे, ताकाचे गुणधर्म वेगळे आहेत आणि तूप तर त्याहून निराळं आहे, हो की नाही? तशाच पद्धतीने जसं दुधापासून दही, दह्याचं लोणी, लोण्याचं तूप होतं आहे. मग आपण असं म्हणू शकतो का, की तुपामध्ये आपल्याला परत दूध मिळतं आहे किंवा काय? नाही, दूध ते संपूर्णपणे वेगळं आहे. तर हेच भगवंताचं सुद्धा हेच आहे, की ही सृष्टी जी आहे, ही भौतिक सृष्टी जी आहे, तर ते भगवंताचा विस्तार आहे. भगवंताचा आपण म्हणू शकतो, की तो एक भगवंताचे अंश आहेत आणि त्यापासून त्या विस्तारापासून ही सर्व सृष्टी तयार झालेली आहे. पण ते भगवंतांनी प्रत्येकाला एक स्वातंत्र्य दिलेलं, कर्म करण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि त्या पद्धतीने ताकाचा गुणधर्म वेगळा आहे, तुपाचा गुणधर्म वेगळा आहे आणि म्हणून आपण या सृष्टीमध्ये आपले सुद्धा वेगवेगळे प्रत्येक जण वेगळा आहे की नाही? कोणी कोणाचा सात्विक गुण वाढीस लागलेला आहे, कोणाचा राजसी गुण वाढीस लागलेला आहे, कोणी कसं आहे, कोणी खूप मायाळू आहे, कोणामध्ये खूप जास्त क्रोध आहे. वेगवेगळ्या पद्धती, कोणी गोरा आहे, कोणी काळा आहे, कोणी उंच आहे, वेगवेगळ्या पद्धती आहेत, हो की नाही? त्याच्याच पद्धतीने म्हणजे प्रत्येकाचे गुणधर्म, प्रत्येक गोष्ट वेगळी आहे. त्याच पद्धतीने जसं दूध आणि तूप वेगळं आहे, तसंच जरी हे भगवंताचे आपण अंश असलो तरी आपण प्रत्येक जण तितकेच तसेच स्वतंत्र आहोत. आणि म्हणून भगवंत म्हणतात की ही सृष्टी माझ्या अधीन आहे. पण तरीही भगवंत म्हणतात मी ह्या सगळ्यापासून तटस्थ आहे, मी अनासक्त आहे आणि यालाच अचिंत्य भेदाभेद योग असं म्हणतात. आता आपण पुढे जाऊया. आणि ही सृष्टीचा सर्व नियंत्रक, सर्व या तिन्ही लोकांचा नियंत्रक कोण आहे? भगवान श्रीकृष्ण आहेत. आणि मग पुढे आपण बघूया. हरे कृष्णा माताजी. वृषाली माताजी आहात का? मला ते वृषाली माताजी नाहीयेत. ओके, हरकत नाही, मी श्लोक वाचते. मय्या दक्षेण प्रकृती सूयते सचराचरम हेतुनानेन कौंतेय जगद्विपरिवर्तते. हरे कृष्णा रोहिणी माताजी, तुम्ही अनुवाद वाचताय. हरे कृष्ण माताजी. हे कौंतेया, माझ्या अनेक शक्तींपैकी एक असणारी ही भौतिक प्रकृती माझ्या अध्यक्षतेखाली कार्य करीत सर्व चराचर प्राण्यांची निर्मिती करते. तिच्या नियंत्रणाखालीच या सृष्टीची
वारंवार उत्पत्ती आणि संहार होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता भगवंत सांगतात की माझ्या अनेक शक्तींपैकी ही जी भौतिक प्रकृती जी आहे ही एक भगवंताच्या अनेक शक्तींपैकी एक शक्ती आहे. आणि ती माझ्याच अध्यक्षतेखाली म्हणजे भगवंताच्या अनुमतीशिवाय पानही हलत नाही. ही भगवंताची इच्छा, भगवंताची अनुमती, त्यांची परमिशन आहे आणि म्हणून आपली ही सृष्टी कार्यरत आहे. आणि ह्या सृष्टीचं जे काही निर्मिती असेल तर तिचा उत्पत्ती, संहार हे केवळ आणि केवळ भगवंताच्या काय म्हणू शकतो अध्यक्षतेखाली, त्यांच्या नियंत्रणाखालीच होतं आहे. त्यांच्या परमिशन शिवाय हे काहीही होत नाहीये. असं इथे भगवंत पुन्हा सांगत आहेत. आणि मग आपण पुढे बघूया. अवजानन्ति मामूढा मानुषी तनुमाश्रितं परं भावं अजानन्तो मम भूतं महेश्वरम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जेव्हा मी मानव सदृश्य रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम अधिश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाहीत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे आपण काय पाहिलं की आपण सर्व हे भगवंताचे अंश आहोत आणि आपण भगवंताचे अविनाशी असे अंश आहोत, बरोबर. आणि ही आपली ही जी सर्व ह्या सर्व आपल्या ह्या अंशांचं म्हणा किंवा ही भौतिक सृष्टी ह्या सुद्धा भगवंताचीच शक्ती आहे, भगवंताचाच अंश आहे. त्याचं पालन पोषण कोण करत आहे तर भगवंत प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहेत आणि त्या पद्धतीने त्याचं पालन पोषण भगवंत करत आहेत. पण हे आपण जे भगवंतावर विश्वास ठेवतात किंवा जे भगवंताला शरण आलेले आहेत किंवा जे भक्त आहेत, भक्ती मार्गाला लागलेले आहेत, तर हे ते जाणू शकतात किंवा भगवंताचं दिव्य स्वरूप की ते जाणीव करू शकतात. पण जे ज्यांचा भगवंतावर विश्वासच नाही, पुन्हा जे संशयात्मा आहेत, नास्तिक प्रवृत्तीचे आहेत, मूढात्मा आहेत, त्यांना असं वाटतं की कारण की आता सुद्धा बघितलं तर आपण अर्जुनासारखाच भगवान श्रीकृष्ण जरी त्यांचं दिव्य शरीर असलं तरी ते एका मनुष्याप्रमाणे त्या संपूर्ण सैन्यामध्ये मिसळलेले आहेत. रथाचं सारथ्य करता आहेत. म्हणजे की त्यामुळे जे संशयात्मा आहे, जे मूढात्मा आहेत, त्यांना वाटतं की हा एक माणूसच आहे आणि मानव सदृश्य ते सांगतायत की मानुषी तनुमाश्रित मानवाप्रमाणे इतर माणसांप्रमाणेच ते जन्म मृत्यू, त्यांचा जन्म होणार, त्यांचा मृत्यू होणार, म्हणजे ते अवतीर्ण होतील किंवा त्यांचं दिव्य शरीर आहे हा त्यांना त्याच्यावर विश्वास नाही आहे. आणि मग असे लोक भगवंताची निंदा नालस्ती करतात, जे नास्तिक असतात, जे भगवंताला मानत नाहीत ते. पण काही लोक जे असतात ते भगवंताला श्रेष्ठ मानतात, भगवान म्हणजे पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतात. असे कोण असतात बघूया. महात्मानस्तु मा पार्थ दैवी प्रकृतिमाश्रिता भजन्ति अनन्य मनसो ज्ञात्वा भूतादिम अव्ययम. हरे कृष्ण माताजी. रोहिणी माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे पार्थ, मोहित न झालेले महात्मेजन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त झालेले असतात, कारण ते मला सृष्टीचे आदिकारण आणि अविनाशी पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून जाणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. स्वाती माताजी, तुम्ही पुढचा श्लोक म्हणू शकतात. ठीक आहे, मी तुम्हाला को-होस्ट करते. तर आता इथे भगवंत काय सांगत आहेत की जे कुठल्याही जे भगवंताला च्या आश्रयाखाली आलेले आहेत, ज्यांची आध्यात्मिक प्रगल्भता वाढलेली आहे, जे गुरुपदावर आहेत, महात्मा आहेत, तर ते भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त असतात, पूर्णपणे मतपरायण असे असतात आणि ते त्यामुळे भगवंताला अविनाशी आणि म्हणजे परमकारण, परमसत्य, हे जे ब्रह्मांड जे आहे त्याचं परमसत्य काय आहे, परमकारण काय आहे
मग अविनाशी काय आहे आणि नाशवंत काय आहे, हा सगळा भेदाभेद जाणू शकतात. मग परम परम असे जे भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यांना पुरुषोत्तम भगवान म्हणून सुद्धा ते ओळखतात. मग असे जे असतात, मग इथे आपल्याला इथे एक छोटीशी गोष्ट आहे, ती आपण बघूया. की हे आहेत, हे माधवेंद्र पुरी आहेत. ठीक आहे. हे पण भगवंताचे भक्त आहेत. ही चैतन्य चरितामृत मधली गोष्ट आहे. आणि जसं भगवंताचे जे भक्त आहेत त्याच्यामध्ये पण प्रकार आहेत. म्हणजे जशी तुमची प्रगल्भता आहे तसं प्रकार असतात की नाही. जसं आपण ऑफिसमध्ये असतो, ऑफिसमध्ये आपल्याला वेगवेगळे डेझिग्नेशन असतात. तसं भगवंताचे पण एक प्रकार आहेत असं आपण म्हणू शकतो. मग कोणी कनिष्ठ अधिकारी आहे, कोणी मध्यम अधिकारी आहे, कोणी उत्तम अधिकारी आहे. म्हणजे जशी तुमची आध्यात्मिक प्रगती आहे, तसं ते आपण म्हणू शकतो, त्याला डेझिग्नेशन आपण असं म्हणू शकतो. मग माधवेंद्र पुरी तुम्हाला बाजूच्या चित्रात दिसत आहेत. हे भगवंताचे उत्तम अधिकारी. उत्तम अधिकारी म्हणजे की त्यांच्या आध्यात्मिक प्रगती, आध्यात्मिक प्रगल्भता इतकी वाढलेली होती. ते सुद्धा भगवंताचा नामजप करत होते आणि खूप दिवसातनं जवळ-जवळ 24/7 आपण असं म्हणू शकतो. आणि ते जिथे जातील तिथे की ते सुद्धा यात्रा करत होते. आणि भगवंताच्या यात्रा करता करता जिथे-जिथे जातील तिथे-तिथे भगवंताचं नाम, फक्त नाम, नाम, नाम. आणि आपल्याला जे काही भिक्षेला मिळेल, कारण की ते भगवंताचा प्रसार करणं, कृष्णाचा भागवतम धर्माचा प्रसार करणं, कृष्ण कोण आहेत, परमसत्य काय आहे, त्याचा प्रचार प्रसार करणं, ज्ञानार्जन करणं. आणि मग हे असं करता आपल्या वाट्याला जे येईल, ते भिक्षेमध्ये मिळेल तेच खायचं. कधी-कधी नाही मिळालं तर उपाशी राहायचं. आणि पण आपलं नाम चालू ठेवायचं, आपलं कार्य चालू ठेवायचं. अशा पद्धतीने त्यांचं जीवनक्रम होता. एकदा ते असेच जात होते. तर जाता-जाता त्यांना एका गावामध्ये ते थांबले. आणि गावामध्ये ते एका झाडाखाली बसले आणि तिथे भगवंताचं नाव घेत बसले. आणि मग तिथेच एक छोटा मुलगा आला, गोपाल म्हणून. आणि तो म्हणाला, की "माझ्या आईने तुम्हाला पाठवलं आहे." माझी आई म्हणाली, "आपल्या गावामध्ये कोणीही वाटसरू आला, तर त्याला उपाशी नाही ठेवायचं, की आपल्या गावात कोणी उपाशी जाता कामा नये." आणि म्हणून त्यांनी एका लोट्यामध्ये दूध घेऊन आले होते. तर ते म्हणे, "तुम्ही हे दूध घ्या, पण हा लोटा कुठे फेकू नका. मी येतोय संध्याकाळी. मी माझा लोटा परत घेऊन जाईल." मग माधवेंद्र पुरींनी ती भिक्षा समजून ती घेतली. तो लोटा जो मधलं जे दूध जे होतं ते ग्रहण केलं. आणि मग त्यांचा आपला नामजप सुरू ठेवला. आणि मग एक संध्याकाळ झाली. मग त्यांनी ते बघायला लागले, की आजूबाजूला इकडे-तिकडे बघायला लागले, की तो मुलगा जो मला सकाळी दूध घेऊन दिला होता, त्याला हे परत द्यायचं आहे. तर मग हा काही दिसत नाही आहे, कुठे गेला किंवा असं ते बघू लागले. इकडे-तिकडे बघितलं, पण तो काही आला नाही. संध्याकाळची रात्र झाली. मग त्याच झाडाखाली माधवेंद्र पुरी तिथे ते निजले किंवा झोपले. आणि मग त्यांना स्वप्नामध्ये असं दिसलं, की हा जो छोटा मुलगा, जो गोपाल, जो दूध घेऊन आला होता, तो एका झाडा-झुडपांच्या खाली असा तो अडकलेला आहे. आणि तो त्यांना हाक मारतोय, साद घालतो आहे, की "मला ह्याच्यातनं बाहेर काढा. मी इथे अडकलो आहे, मी इथे अडकलो आहे." आणि मग सकाळी त्यांना एकदम जाग आली, पहाटे उठले. आणि मग त्यांनी आजूबाजूच्या लोकांना विचारलं, की असा-असा मुलगा. तर ते म्हणाले, "असं आमच्या गावात तर कोणी राहत नाही." त्यांना आश्चर्य वाटलं, की असं कसं? त्यांनी तर सकाळीच मला दूध दिलं आणि इथेच ते म्हणाले, "मी इथेच राहतो" म्हणून. मग ते म्हणाले, की "पण तो मुलगा कुठेतरी अडकलेला आहे." आणि मग त्यांनी ते ठिकाण सांगितलं, की अशा-अशा ठिकाणी. मग गावातले लोकं म्हणाले, की "हो, ही जागा तर आपल्याच गावातली आहे. थोडीशी वर अशी पहाडीवर किंवा टेकडीवर वगैरे अशी." मग सगळेजण माधवेंद्रपुरी त्या गावातल्या लोकांना घेऊन तिथे गेले. आणि मग तिथे त्यांना ते सगळं पालापाचोळा, सगळे झाडं जे आहेत, ते त्यांना बाजूला सारून, वर जे काही साचलं असेल तर ते बाजूला सारून, थोडं त्या जमिनीखाली किंवा थोडंसं त्यांनी खणायला सुरुवात केली किंवा जरा सगळं बाजूला सारलं. आणि तिथे त्यांना एक मूर्ती मिळाली. अ, आणि मग तेव्हा ती जी मूर्ती जी आहे, तर तेच आज पुरीचं जे नाथ मंदिर आहे ना, तर नाथपुरी जे आपण म्हणतो, की तिथं ते तर तेच मूर्तीचं त्यांनी तिथे प्रतिष्ठापना केलेली आहे. माधवेंद्र पुरींनी. तर त्यांच्या स्वप्नात ती मूर्ती आली होती. आणि मग त्यांना ते समजलं किंवा मग त्यांना तिथं, की काल दुसरं-तिसरं कोणी नसून साक्षात भगवंत दूध घेऊन आले होते. आणि त्यांनीच मला ते सांगितलं, की इथे ही जी
नाथद्वारामध्ये ही जी मूर्ती जी आहे त्याची प्रतिष्ठापना त्यांनी केली आणि आपण म्हणू शकतो की ते मंदिराचं तिथे पुन्हा त्यांनी त्याचं स्थापन केलं आणि तिथे तीच मूर्ती जी आहे ती त्यांच्या स्वप्नात त्यांना आली होती आणि त्यांना मिळाली. तर असे जे आहे असे हे शुद्ध भक्त म्हणा किंवा जे गुरुपदावर आहेत, महात्मा जे आहेत, की त्यांना भगवंत अशी प्रचिती देत असतात. तर आपण पुढे बघूया. हरे कृष्णा. स्वाती माताजी तुम्ही श्लोक वाचताय ना? हो वाचते. हं. सततं कीर्तयन्तो माय यन्तश्च दृढव्रताः नमस्यन्तश्च मा भक्त्या नित्ययुक्ता उपासते. हरे कृष्णा रोहिणी माताजी. हा हरे कृष्ण. सॉरी मला हरे कृष्ण. नाही नाही, खूप छान वाचला माताजी. हरे कृष्णा. हा रोहिणी माताजी. हरे कृष्ण माताजी. हे महात्मे जन सतत माझे कीर्तन करीत, दृढ निश्चयाने प्रयत्न करीत आणि मला वंदन करीत भक्तिभावाने नित्य माझी उपासना करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग असे जे महात्मे आहेत, जे गुरुपदावर पोहोचलेले आहेत, जे संत पदावर आहेत, हो की नाही, हे आपण पाहिलं की हे सहस्राम मधून किंवा शतकांमधून एकदाच कोणीतरी जन्माला येतं आणि हे सतत फक्त आणि फक्त माझ्या कीर्तनामध्ये त्यांचा दृढ निश्चय इतका असतो की प्रयत्नांमध्ये ते फक्त माझीच आणि माझीच नित्य उपासना करत असतात. इथे आपल्याला हरे कृष्ण. हा, तर इथे आपल्याला शेजारी प्रभुपाद यांचं चित्र दिसतं आहे. प्रभुपाद सुद्धा असेच होते की ते फक्त आणि फक्त भगवंताच्याच कार्यासाठी की त्यांचं मी कसं भागवतम धर्माचा प्रसार करू आणि कसं मी सर्वांपर्यंत कोण आहे भगवान श्रीकृष्ण, त्यांचं ज्ञान काय आहे, मी कसा त्यांना सगळ्यांना जसा मी भगवंताची पूजा अर्चा सेवा करतो आहे तसं बाकीचे सुद्धा कसे जास्तीत जास्त लोक ते करायला लागतील, त्यांना भगवंताबद्दल जास्तीत जास्त माहिती होईल. तर अशा पद्धतीने ते प्रयत्नशील होते. अगदी वयाच्या 70व्या वर्षी सुद्धा ते प्रयत्नशील होते. असं म्हटलं नाही की माझे गुडघे दुखतायत का. जेव्हा अमेरिकेत जात होते तेव्हा 2 हार्ट अटॅक आले. हार्ट अटॅक आल्यानंतर किंवा हे आपण किती म्हणजे जे वयस्कर लोक जे असतात त्यांना इव्हन आपण आपल्या घरात सुद्धा किती जगतो, किती पथ्य पाणी, किती काय, पण ते त्या वयात सुद्धा त्यांचा तो एखाद्या तरुणाला लाजवेल असा उत्साह होता आणि त्या उत्साहामध्ये ते तिकडे गेले होते. ही शक्ती, हा उत्साह हे कोण देतं, हे कोण प्रदान करतं? केवळ आणि केवळ भगवंत प्रदान करतात. आणि मग हे भगवंत आपले कोण आहेत? हरे कृष्णा स्वाती माताजी. हरे कृष्णा स्वाती माताजी, वाचताय का श्लोक? हो वाचते. हा. पिताहमस्य जगतो माता धाता पितामह वेद्यं पवित्रमोकारं रुक्सां यजुरेव च. हरे कृष्णा. हा रोहिणी हरे माताजी. हो, हरे कृष्ण माताजी. मी या जगताचा पिता, माता, आधार आणि पितामह आहे. मी ज्ञेय, शुद्धीकर्ता आणि ओंकार आहे. तसेच ऋग्वेद, सामवेद आणि यजुर्वेदही मीच आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. माता आपण वेगवेगळा संबंध, आता संबंध अभ्युदय प्रयोजन प्रत्येक अध्यायामध्ये भगवंत वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला सांगत असतात, समजवत असतात. मग इथं पुन्हा एकदा सांगताहेत, आपल्याला माहिती आहे की आपण भगवंताचे अंश आहोत. मग ते पुन्हा सांगताहेत की मी ह्या जगताचा पिता आहे, माता आहे, आधार आहे. कारण की माता आहे म्हणजे ही प्रकृती सुद्धा भगवंताचाच विस्तार आहे की नाही, भगवंताचीच शक्ती आहे. म्हणजे भगवंत आपला पिता आहेत, माता आहे, आपले पालन पोषण करत आहेत, म्हणजे ते आपला आधारस्तंभ सुद्धा आहे. हे जे संपूर्ण ग्रहमंडल जे आहे ते एका आपण 7व्या अध्यायात पाहिलं की एका मोत्यांसारखं अशा मोत्यांची माळ कशी असते, मोत्यांची सर कशी असते, अशा पद्धतीने हे सगळे ग्रहलोक जे आहेत किंवा ग्रहमंडल आहे, सूर्यमंडल आहे आपण ज्याला म्हणू शकतो किंवा विश्व म्हणू शकतो, युनिव्हर्स म्हणू शकतो. तर त्या पद्धतीने ते एका सुशोभित केलेले आहेत. तर त्या मागे कुठली शक्ती आहे, तर भगवंताच्याच आपण त्याला गुरुत्वाकर्षण शक्ती म्हणतो की भगवंताचीच संकर्षण शक्ती आहे. म्हणजे हे जे काही सगळं आहे, हा जो आधार जो आहे, हा ब्रह्मांडाचा हा जो आधार जो आहे, आपला हा जो आधार जो आहे, तर ह्या सगळ्यामध्ये
भगवंत आहेत आणि म्हणून ते आपले माता, पिता, पितामह, आपला आधार सर्व काही आहेत. आणि मग पुढे जाऊन म्हणत आहेत, की मीच ओंकार आहे. मीच ऋग्वेद, सामवेद मग हे सगळं ज्ञान आहे, ज्ञानाचं भांडार आहे ना, हे सगळं तत्वज्ञान आहे, की ज्ञान काय आहे, विज्ञान काय आहे, शास्त्र काय आहे, तर हे सगळं ह्या वेदांमध्ये सांगितलेलं आहे. मग भगवंत सांगतात, की हे वेद, हे तर मी ते ग्रंथ प्रणालीमध्ये किंवा ग्रंथ स्वरूपामध्ये, वेद स्वरूपामध्ये ते मीच आहे किंवा माझीच शक्ती आहे, माझ्याच शक्तीचा विस्तार आहे, असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत, हरे कृष्णा रोहिणी माताजी. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण माताजी. मीच ध्येय पोषण करता, प्रभू साक्षी निवास आश्रयस्थान आणि अत्यंत जीवलग मित्र मी आहे. उत्पत्ती आणि प्रलय सर्वांचा आधार, विश्रामस्थान आणि अविनाशी बीजही मीच आहे. हे अर्जुना, मी उष्णता देतो आणि मीच पाऊस थांबवितो आणि पाडवितोही मी अमृत तत्व आहे आणि मूर्तिमंत मृत्यूही मीच आहे. सत चेतन आणि असत जड पदार्थ दोन्ही माझ्यामध्ये स्थित आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग पुन्हा पुन्हा भगवंत सांगता आहेत, की ह्या तुमचं मग ध्येय काय आहे, तर मीच तुमचं ध्येय आहे. पोषण करताही मीच आहे. परत आश्रयस्थान, तुमचा संपूर्ण अत्यंत जिवलग असा मित्रही मीच आहे. या सृष्टीमध्ये जे काही आहे, मग उत्पत्ती असेल, तिची उत्पत्ती, स्थिती, लय हे जे काही आहे, तर हे सगळं माझ्यामुळेच होत आहे. आणि सगळ्यांचा आधार मीच आहे. मीच अविनाशी बीज आहे. म्हणजे जे प्रथम बीज जे आहे ते कोणी आपल्याला माहितीये, की ब्रह्मदेवांनी सृष्टीचा विस्तार केला. पण ह्या त्या सृष्टीचा विस्तार करताना जे प्रथम बीज जे आहे तर ते कोणी प्रदान केलं असेल तर ते पुन्हा भगवंतांनीच प्रदान केलेलं आहे. आणि मग उष्णता, वारा, पाऊस हे जे काही सगळं आहे हे भगवंताच्याच इच्छेने होत आहे. आणि मग इथे भगवंत मृत्यूला मूर्तिमंत मृत्यू असं म्हणत आहेत. आपल्याला मृत्यू म्हटलं की आपण अशुभ गोष्ट म्हणतो किंवा आपल्या आयुष्यातली अत्यंत धक्कादायक किंवा दुःखद अशी गोष्ट असते, हो की नाही? पण इथे भगवंत म्हणतात मूर्तिमंत मृत्यू ही मीच असतो. कारण की आपल्या आत्म्यासाठी तो एक टर्निंग पॉइंट आहे, की नाही? तर त्या क्षणाला, त्या शेवटच्या क्षणाला जर भगवंताचं आपण नाव घेतलं, भगवंताचं स्मरण केलं, तर आपला टर्निंग पॉइंट म्हणजे डायरेक्ट आपल्याला ह्या जन्म मृत्यूच्या विळख्यातनं मुक्ती आहे. आपण मोक्षधामात जाणार आहोत. आणि नाही जरी घेतलं तरी आपल्याला दुसरा कुठला तरी आपल्याला आयुष्य मिळत आहे. पुन्हा क्रिया करण्याची, पुन्हा कर्म करण्याची संधी मिळते आहे. म्हणून मृत्यू हा मूर्तिमंत मृत्यू असं भगवंतांनी म्हटलेलं आहे. मग चेतना सच्चिदानंद भगवंत रूप आहे, बरोबर? मग ते असत म्हणजे आपलं जो स्थूल शरीर आहे आणि सूक्ष्म शरीर आहे ते एक जड पदार्थासारखंच आहे, की नाही? पण त्या जड पदार्थाला हलणारं, त्याला चेतना देण्याचं काम कोण करत आहे? तर तो केसाच्या टोकाच्या 10,000वा भाग जो त्या भगवंताचा अविनाशी असा अंश आहे, म्हणजे आपला आत्मा, ज्याला आपण ब्रह्म असं सुद्धा म्हणू शकतो. तर तो आपल्यामध्ये विराजमान आहे. तो आत्म्याने आपलं हे शरीर परिधान केलेलं आहे आणि त्या आत्म्याच्या हृदयामध्ये परमात्मा स्थित आहे आणि म्हणून आपल्या ह्या शरीराला चेतना मिळालेली आहे. म्हणून आपण ऐकू, बोलू शकतोय, हातपाय हलवू शकतोय, काय वाटेल ते करू शकतोय, हो की नाही? आपण आपलं शरीर, हे शरीररूपी यंत्र क्रियाशील आहे, कारण आपल्याला ही चेतना देण्याचं काम कोणी केलेलं आहे, तर त्या आत्मा आणि त्या आत्म्यामध्ये स्थित असलेला परमात्माने करत आहे. आणि मग पुढे आपण बघूया भगवंत काय म्हणत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. वेदाध्ययन करणारे आणि सोमरसाचे पान करणारे स्वर्गलोकाची प्राप्ती करीत अप्रत्यक्षपणे माझेच पूजन करतात. असे पाप कर्मापासून शुद्ध झालेले लोक इंद्राच्या पुण्य लोकांमध्ये जन्म घेतात आणि त्या ठिकाणी ते देवांप्रमाणे दिव्य भोग उपभोगतात. याप्रमाणे स्वर्गलोकातील अमर्याद विषय सुखाचा भोग घेऊन पुण्यकर्म क्षीण झाल्यावर
ते पुन्हा या मृत्यूलोकात परत येतात. अशा रीतीने वैदोक्त धर्माचे कंसात सिद्धांतांचे पालन करून जे इंद्रिय इंद्रिय उपभोग उपभोग प्राप्त करतात. इंद्रिय उपभोग प्राप्त करतात त्यांना पुन्हा पुन्हा केवळ जन्म मृत्यूच्या चक्रात पडावे लागते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता आपल्याला तर माहिती आहे की आपल्यातलं सकर्म वाढलं, कर्म वाढलं, पुण्य कर्म वाढलं की आपला कुठेतरी उद्धार होतो. उद्धार केल्यावर काय होतं की आपण उच्चतम ग्रहांमध्ये आपला जन्म होतो किंवा स्वर्ग लोकात आपला जन्म होतो. मग स्वर्ग लोकामध्ये आपण ते सगळे दिव्य जी स्वर्ग लोकाची जी सुख जी आहेत, ती दिव्य सुख जी आहेत ती भोगतो. स्वर्ग लोकामध्ये सुद्धा आपण जी आराधना करतो, जी पूजा अर्चा करतो ती डायरेक्टली इनडायरेक्टली आपण भगवंताचीच पूजा अर्चा करतो आहोत. तिथे आपण असलेला सोमरसाचं आपण पान करतो आहे. म्हणजे असं वेगवेगळ्या पद्धतीने आपण ते सुख उपभोगतो आहे. पण मग ते सुख पण शाश्वत आहे का? की कायमस्वरूपी आहे का? तर नाही. जेव्हा तुमच्या पुण्याची तिजोरी संपली, तुमच्या अकाउंटचा बॅलन्स संपला, की तुम्हाला परत खाली यायचं. परत मृत्यूलोकात, परत जन्म घ्या, परत कर्म करा. मग काय मग ते कर्म करायचं स्वातंत्र्य मात्र तुमच्याकडे आहे. मग तुम्ही चांगलं कर्म करता का वाईट कर्म करतात, पण तुम्हाला पुन्हा मृत्यूलोकामध्ये तुमचा जन्म आहे. म्हणजे त्या पुण्याची शिदोरी संपली, पुण्यकर्म क्षीण झालं, की पुन्हा मृत्यूलोकामध्ये तुमचा जन्म आहे. मग इथं हे जे चक्र दाखवलं आहे की नाही, हे मेरी गो राऊंड जो आहे की हा, तर हे काय आहे की अशा पद्धतीने आपण पुन्हा जन्म, पुन्हा मृत्यू, मग आपण कदाचित आपण उच्चतम ग्रहांमध्ये जातो आहे किंवा कधी कधी आपण लोअर प्लॅनेट्स मध्ये आपला कुठेतरी अधःपतन होतं, कधी कधी उद्धार होतो, कधी म्हणजे ते कर्म आणि ते जन्म मृत्यू हे सुरूच आहे. आणि काय आहे की आपण याच्यातनं जर बाहेर पडायचं असं असेल तर आपल्याला भगवंताला शरण जाणं गरजेचं आहे. नाहीतर आपण जे कर्म करतो आहे, जी क्रिया करतो आहोत, त्याच्यामुळे त्या बंधनात आपण अडकतो आहोत. आणि मग त्या बंधनात अडकल्यामुळे काय होतं आहे की हे जायंट व्हील सारखं आपण सतत आपण फक्त गोल फिरत राहतो आहे. जन्म मृत्यू आणि जन्म मृत्यू ह्याच्यातच आपण फिरतो आहे. आणि मग आपण जर भगवंताकडे गेलो, भगवंताला शरण गेलो, तर भगवंत काय करतो आहे, तर हे सुद्धा आपल्याला इथे भगवंत सांगता आहेत. हरे कृष्ण माताजी. स्वाती माताजी. अनन्याश्चिन्तयन्तो माय ये जना पर्युपासते तेषां नित्यभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हा, पण जे माझी भक्तिभावाने पूजा करतात, माझ्या दिव्य स्वरूपाचे चिंतन करतात, त्यांच्याकडे जे उणे आहे ते मी त्यांच्याकडे नेतो आणि त्यांच्याकडे जे आहे ते जपतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे एक शब्द आहे बघा, योगक्षेमं वहाम्यहम. हा आपण शब्द हे वाक्य आपण ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे. आठवत आहे का कोणाला? कुठे ऐकलंय, कुठे वाचलंय? कोणाला आठवतंय? LIC आहे का? हो, अगदी बरोबर. खूप छान माताजी, की LICचं ब्रीद वाक्य आपण म्हणू शकतो, त्या कॅप्शन लाईन आहे. योगक्षेमं वहाम्यहम. आपण LIC सारख्या पॉलिसीज काढतो. आपण का काढतो? की LIC म्हणजे ज्या पॉलिसीज ज्या असतात, त्या लाईफ इन्शुरन्स सारख्या, त्याचं साधारण काय असतं, एक नंबर तुमचे काहीतरी हप्ते असतात, वार्षिक हप्ते. सपोज 10 वर्षाचे असतील, 10 हप्ते असतील. तर ते तुम्हाला ते 10 हप्ते भरायचे असतात. पण त्याच्यामध्ये जर कोणाला मृत्यू आला, काय आला, तर तुम्ही जेवढे काही भरलेले आहेत, हप्ते भरलेले आहेत, तर जे काही, तर ते तुम्हाला ते पैसे पण परत मिळतात. आणि तुम्ही जेवढ्या अमाउंटने तुम्ही तुमचं लाईफ सिक्युअर्ड केलेलं आहे, तर ती अमाउंट सुद्धा, मॅच्युरिटी अमाउंट सुद्धा म्हणजे तुमच्या मृत्यू मागे तुमच्या मागे कोण आहेत त्यांना मिळतं. म्हणजे जे आहे ते सुद्धा परत केलेलं आहे आणि जे ठरवलं आहे ते सुद्धा मिळतं आहे. बरोबर? अशा म्हणजे आणि म्हणून असं हे कुठेतरी त्यांनी हे ब्रीदवाक्य ही कॅप्शन लाईन घेतलेली आहे. भगवंत सुद्धा असंच करतात. भगवंत काय करतात? अनन्य भक्ती आपण 12व्या अध्यायात बघणार आहोत. पण जे अनन्य भक्तीमध्ये आहेत,
किंवा जे माझी भक्तिभावाने पूजा अर्चा करत आहेत, भगवंत म्हणत आहेत, माझ्या दिव्य स्वरूपाचं चिंतन करत आहेत, तर ज्यांच्याकडे जे उणं आहे ते तर मी देतोच, पण जे आहे ते सुद्धा म्हणजे जपतो आहे. असं इथे भगवंत सांगत आहेत. म्हणजे तुम्हाला कशाची कमी पडू देत नाहीत भगवंत. ते फक्त आणि फक्त त्यांच्याकडे एकच गोष्ट आहे, की तुम्ही मला साथ घाला, मला शरण या. भक्तीने, भक्तिभावाने माझी पूजा अर्चा करा, माझी आराधना करा, माझी सेवा करा. कालच आपण एक उदाहरण पाहिलं होतं भरत महाराजांचं. भरत महाराज भगवंताचे खूप श्रेष्ठ असे भक्त होते किंवा उत्तम अधिकारी आपण असं म्हणू शकतो. पण काय झालं, मोहमाया सतत परीक्षा बघत असते आणि मग काल काय झालं, की जेव्हा ते आपण पाहिलं, की त्या पाडसाच्या मोहामध्ये अडकले. बरोबर? त्यांनी त्या पाडसाला वाचवलं, त्याचा जन्म ते जे काही बुडण्यापासून वाचवलं, त्यांना खाऊ-पिऊ घातलं, त्यांना त्यांच्या अ, कुटीमध्ये आणून सोडलं. तर ते बरोबर केलं त्यांनी. तो धर्मच आहे. ते त्यांचं आद्य कर्तव्य आहे, इदी कर्तव्य आहे. पण कुठेतरी ते करत असताना जेव्हा पूजा अर्चा करत होते, ते त्यांचा यज्ञविधी करत होते, तेव्हा त्यांनी की त्या पाडसाचं त्यांनी जीव वाचवला. पण त्याचं पालन-पोषण करण्यासाठी भगवंत समर्थ आहेत ना. त्यांना त्याची चिंता करायची गरज नव्हती, की योगक्षेमम वहाम्यहम्. आपण जे काही करतोय, मग आपल्या कुटुंबाचं पालन-पोषण आपोआप भगवंत करतात, की ते अजिबात जेव्हा आपण भगवंताला शरण जातो, तर बाकी सगळं भगवंत बघून देतात. ते काहीही आपल्याला सांगावं लागत नाही, काहीही मागावं लागत नाही. त्यासाठी सुदामांसारखं उत्तम उदाहरण नाही आहे या गोष्टीसाठी. त्यांची गोष्ट पण आपण पुढच्या अध्यायात बघणार आहोत. तर हे सगळं जे आहे, तर हे कुठेतरी ते भरत महाराजांना विसर पडला म्हणा किंवा ज्या परीक्षा जी मोहमायेने घेतली, ती कुठेतरी ते त्या परीक्षेमध्ये ते उत्तीर्ण झाले नाही आणि म्हणून त्यांना पुन्हा दुसरा जन्म, पुन्हा तिसरा जन्म असं घ्यावं लागलं आणि नंतर त्यांना मोक्ष मिळाला. हो की नाही? तर हे लक्षात ठेवायचं, की आपल्याला भक्तिभावाने अगदी भगवंताच्या दिव्य स्वरूपाची पूजा करायची आहे. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत, हरे कृष्ण स्वाती माताजी. हरे कृष्णा. येऽप्यन्य देवतां भक्ता यजन्ते श्रद्धयान्विताः तेमपि मामेव कौन्तेय यजन्त्य विधिपूर्वकम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा रोहिणी माताजी. हरे कृष्ण माताजी. हे कौंतेया, जे लोक इतर देवतांचे भक्त आहेत आणि जे त्यांचे श्रद्धेने पूजन करतात, ते वस्तुतः माझेच पूजन करतात, परंतु त्यांची ती आराधना चुकीच्या मार्गाने केलेली असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग भगवंत इथे सांगत आहेत, की जे प्रतिदेवतांची आराधना पूजा करत आहे, श्रद्धा करत आहेत. कालच्या भागात आपण पाहिलं अध्यायामध्ये, की भगवंतच ते भगवंताचाच विस्तार आहेत, ज्या प्रतिदेवता आहेत. पण काय होत आहे, की जेव्हा आपण प्रतिदेवतांची पूजा अर्चा करतो, तेव्हा जे इप्सित फळ जे आहे, म्हणजे जे आपल्या भौतिक इच्छा आकांक्षा ते पूर्ण करत आहेत. पण फायनल अथॉरिटी म्हणजे मोक्ष देण्याचं काम किंवा जे जे आपल्याला अंतिम गोल आहे किंवा आपल्याला ह्या जर जन्म मृत्यूच्या विळख्यात पडायचं असेल, तर त्याच्यासाठी आपल्याला भगवंत आणि भगवंतालाच शरण जाणं किंवा त्याची परमिशन घेणंच गरजेचं आहे. आणि म्हणून मग भगवंत म्हणत आहेत, की ते वस्तुतः माझीच पूजन करतात कारण ते माझ्याच शक्तीचा विस्तार आहेत. पण तरीही कुठेतरी पुन्हा त्या जन्म मृत्यूच्या विळख्यामधनं बाहेर पडत नाही आहेत. आणि म्हणून जर आपण भगवंताला शरण गेलो, भगवंताची पूजा अर्चा आराधना केली, तर आपल्याला लवकर मोक्ष मिळेल किंवा असं इथे भगवंत सांगत आहेत. आणि एक मिनिट. हां. मग पुढे म्हणत आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. यान्ति देवव्रता देवन् पितॄन् यान्ति पितृव्रताः भूतानि यान्ति भूतेजा यान्ति मध्यजिनोऽपि माम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण रोहिणी माताजी. हरे कृष्ण माताजी. जे देवतांची पूजा करतात ते देवतांमध्ये जन्म घेतील, जे भूत आणि आत्मा यांची पूजा करतात ते अशा प्राण्यांमध्ये जन्म घेतील, जे पूर्वजांची पूजा करतात ते पूर्वजांकडे जातात आणि जे माझी उपासना करतात ते माझ्या बरोबर राहतील.
हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता हे किती सोप्या पद्धतीत भगवंतांनी सांगून टाकलं आहे. जे माझ्या बरोबर आहेत ते माझ्या बरोबर सदैव राहतील. जे ज्या देवतांची पूजा घेतील, अर्चा प्रतिदेवतांची करतील, तर ते पुन्हा त्यांचा ते जन्म मृत्यूच्या विळख्यात अडकणार आहेत. जे भूत आत्मा म्हणजे आपण कुठेतरी ब्लॅक मॅजिक वगैरे असं म्हणतो, तर ते तशाच पद्धतीने त्यांना तो जन्म मिळणार आहे किंवा त्याच अधःपतन कुठेतरी होऊ शकतं. किंवा जे पूर्वजांची पूजा करतात म्हणजे तर त्यांचं पण त्याच पद्धतीने ते तिकडे जातील. म्हणजे जे ज्याची पूजा आराधना करत आहेत त्या पद्धतीचंच त्यांना फळ मिळतं आहे असं भगवंत म्हणत आहेत. म्हणजे भगवंताबरोबर राहायचं आहे, भगवंताची पूजा आराधना करायची आहे, तर काय करायचं आहे? खूप मोठं काही करायचं आहे का? किती सोपं आहे. तर हे सुद्धा भगवंतच ह्या श्लोकामध्ये सांगता आहेत. हरे कृष्ण. स्वाती माताजी. हरे कृष्ण. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्त्या तदहं उपहरतम अश्नामी. भक्तिपरुतम् अश्नामि प्रयतात्मनः. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. रोहिणी माताजी. हरे कृष्ण माताजी. जर कोणी मला प्रेमाने आणि भक्तीने एखादे पान, फूल, फळ किंवा पाणी अर्पण केले तर मी ते स्वीकारेन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माता तर ह्या श्लोकामध्ये काय म्हटलंय? पत्रम पुष्पम फलम तोयम. पत्र म्हणजे तुळशीपत्र, फूल, फळ, तोयम म्हणजे तोय म्हणजे पाणी. म्हणजे तर ह्या 4 गोष्टी ज्या सहज कोणाच्याही घरी शक्य आहेत, तर जे मनोभावे भगवंताला अर्पण करेल तर ते मी स्वीकारेन असं इथे भगवंत सांगत आहेत. आणि मग त्याचबरोबर पुढचाही श्लोक आपण वाचूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. यत् करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् पश्यासि कौन्तेय तत् कुरुष्व मदर्पणम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कुंती पुत्र, तू जे काही करतोस, जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस आणि दान करतोस, तसेच तू जे काही तपस्या करतोस ते सर्व मला अर्पण म्हणून करावे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माता हे फार सोप्या पद्धतीने इथे सांगितलेलं आहे. पत्र पुष्पम फलम तोयम. हे आपल्याला रोजच्या रोज आपण जेव्हा पूजा अर्चा करू काय तेव्हा ही भगवंताची ही आपण एक सेवा म्हणून आपण रोजच्या रोज त्यांना हे अर्पण केलं पाहिजे. आणि जेव्हा आपण मनोभावे करू तेव्हा भगवंत सांगत आहेत ते मी नक्कीच स्वीकारेन, त्याचा स्वीकार करेन. फार मोठं काही आपल्याला वेगळं करायची गरज नाही आहे. जे सहज आपल्या घरामध्ये उपलब्ध आहे तेच आपल्याला भगवंताला द्यायचं आहे. आणि मग पुढे काय म्हणत आहेत की यत् करोषि यदस्नासि यज्जुहोषि ददासि. म्हणजे जे काही खातो आहेस, जे काही करतो आहेस, जे काही अर्पण करतो आहेस, म्हणजे काय की भक्तियुक्त कर्म. पुन्हा इथे तेच सांगितलेलं आहे की जे काही करणार आहेस तर ते मला अर्पण कर, मला स्मरून कर. आणि मग नक्कीच त्यामुळे आपण त्या भक्तियुक्त जर कर्म केलं तर आपल्याला काय होतं, त्या कर्मबंधनामध्ये आपण अडकत नाही. कर्मबंधनामध्ये अडकत नाही म्हणजे जर कर्मच आपण भगवंताला अर्पण केलं, त्याचं फळ जर भगवंताला अर्पण केलं, तर मग त्याच्या मागचं जे काही आहे त्याच्या मागे जर आपण काही कुठे दोष जरी असेल तरी आपण त्याच्यामध्ये अडकत नाही, त्याच्या परिणामांमध्ये आपण अडकत नाही. हे पुन्हा एकदा आपल्याला सांगता आहेत. मग पुढे जाऊन भगवंत म्हणत आहेत. हरे कृष्ण माताजी. स्वाती हरे माताजी. कृष्ण. समोहम सर्वभूतेषु न न मे द्वेषोऽस्ति न प्रियः ये भजन्ति तु मां भक्त्या मयि तेषु चाप्यहम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मी कुणाचा द्वेष करीत नाही, तसेच कोणाशी पक्षपातही करीत नाही. सर्वजण मला सारखेच आहेत, परंतु जो कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे, माझ्या ठाई स्थित आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगत आहेत की पहिल्या श्लोकात जे सांगितलं होतं तेच मला सांगता. इथे परत भगवंत म्हणत आहेत की जो कोणी द्वेष करत नाही, द्वेष मत्सर जो कोणी करत नाही, जो कधीच कोणाशी पक्षपात करत नाही, असे सर्वच मला सारखे आहेत. आणि
पण जो भक्तिभावाने माझी सेवा करतो आहे, मला शरण आलेला आहे, तर त्यांच्यासाठी मी उत्तम असा मित्र आहे. आणि जसं आपण आता पाहिलं योगक्षेमम वहाम्यहम. मग भगवंत सर्वच जे काही आहे ते सगळं निभावून नेत आहेत. तर पण इथे आपल्याला अजून एक गोष्ट आहे, की भगवंत कोणाचाही द्वेष करत नाहीत. म्हणजे आपल्याला आता इथे आपण बघितलं आहे, की जे आस्तिक आहेत आणि नास्तिकही आहेत, बरोबर? मग आस्तिक जे आहेत भगवंताची पूजा अर्चा करत आहेत म्हणून ते भगवंताचे लाडके, आणि जे नास्तिक आहेत म्हणून ते भगवंताचे लाडके असं नाही. तर भगवंत असा कुठलाही पक्षपात, दुजाभाव करत नाही. इथे मी पुन्हा तेच उदाहरण देईल, की आई जी असते, आईला 2 मुलं असतात. एक मुलगा असतो तो गुणी बाळ असतो आणि एक असतो तो द्वाड असतो, मस्तीखोर असतो. पण मग असं असतं का, की मग गुणी बाळ जो असतो त्याच्यावर आईचं जास्त प्रेम असतं आणि जो मस्तीखोर असतो त्याच्यावर नसतं. असं नसतं की नाही, दोघांची सारखीच काळजी असते. तेवढंच आई प्रेम करते. भगवंताचं सुद्धा तसंच असतं, की जे ते पक्षपात करत नाही. जे नास्तिक आहेत, नाही विश्वास आहे, पण त्यांचं सुद्धा त्यांच्यावर सुद्धा भगवंत कुठलाही पक्षपात करत नाहीत. ते वाट बघत आहेत, की आज नाही तर उद्या, ह्या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात ते कधीतरी मला शरण येतील आणि ते त्यांच्या मोक्षधामाला परत येतील. आणि पण जे जे आस्तिक आहेत, जे भगवंताला शरण आलेले आहेत, तर आपण तर तो भगवंत हा भावग्राही जनार्दन आहे, भावाचा भुकेला आहे. आणि त्यामुळे ज्या भावनेने आपण भगवंताकडे जातो आहे, तीच भावना तो आपल्याला परत करतो आहे. तो आपला सर्वोत्कृष्ट असा मित्र आहे, तो आपला बेस्ट फ्रेंड आहे, आपण असं म्हणू शकतो. आणि त्यामुळे तो आपला योगक्षेमम वहाम्यहम ज्या पद्धतीने भगवंताने सांगितलेलं आहे, तर तो ते सगळं निभावून नेतो आहे. आणि मग पुढे एक मिनिट. हरे कृष्णा माताजी. ना आपि चेत् सुदुराचारो भजते मामनन्य भाग साधुरेव स्मन्तव्य सम्यग् व्यवसितो हि सः. हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी. रोहिणी माताजी. हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी. हो, जरी एखाद्याने अत्यंत घृणास्पद कृत्य केली तरी तो भक्तीने सेवेत गुंतला असेल तर तो योग्य स्थितीत असल्यामुळे त्याला संत मानले पाहिजे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तर ह्या श्लोकाचा अर्थ समजण्यासाठी आपण एक गोष्ट ऐकली होती. तर ती आपण हरिदास ठाकूर यांची गोष्ट ऐकली होती चैतन्य चरितामृत मधली. तर त्याच्यामधली जी वैश्याश्री होती, त्या वैश्याश्रीची वैष्णवी झाली. त्याच्यानंतर आपण मृगारीची गोष्ट ऐकलेली आहे, की त्याच्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती असलेले वाल्याचे वाल्मिकी ऋषी झाले. म्हणजे त्यांनी सुरुवातीला त्यांची कृत्य कशी होती, घृणास्पद अशी कृत्य होती. पण जेव्हा ते भक्ती सेवेत गुंतले, तेव्हा ते संत पदावर पोचले, ते ऋषी मुनी झाले, की हो की नाही, सगळे त्यांच्या पुढे नतमस्तक होत आहेत, ते सर्वत्र सगळ्यांना ज्ञान देत आहेत. म्हणजे हे परिवर्तन केवळ आणि केवळ कशामुळे घडू शकतं, जेव्हा जो भक्ती सेवेत गुंतलेला आहे, जो भगवंताचं नाम घेतो आहे, अंतर्बाह्य शुद्धीकरण ते केवळ नामामुळेच शक्य आहे. आणि मग पुढे म्हणत आहेत, हरे कृष्ण माताजी. स्वाती माताजी. न क्षिप्रं भवति धर्मात्मा शश्वत् शान्तिं निगच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्त प्रणश्यति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. तो त्वरित नीतिमान बनतो आणि शाश्वत शांती प्राप्त करतो. हे कुंतीपुत्र, माझ्या भक्तांचा कधीही नाश होत नाही. निर्भयी हो आणि ही घोषणा कर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगताहेत, जे आपण पाहिलं, की कोणी कितीही घृणास्पद कृत्य केली, पण जो भक्ती मार्गाला लागतो, तर अंतर्बाह्य शुद्ध होतो आणि तो त्वरित नीतिमान बनतो आणि त्याला सच्चिदानंद असं म्हणतो की नाही, शाश्वत अशी शांती प्राप्त होते. आणि मग असा जो भक्त जो असतो, असा जो परिवर्तित जो भक्त जो असतो, त्याचा कधीही नाश होत नाही. आणि म्हणून पुन्हा भगवंत अर्जुनाला सांगतायत, ग्वाही देत आहेत, तू घाबरू नकोस, तू निर्भयी हो. कुठेतरी अर्जुनाला वाटतंय की नाही, मला पाप लागेल की काय, हे माझेच गुरुजन आहेत, हे माझेच ज्येष्ठ आहेत, मी यांना कसं मारू.
म्हणून भगवंत पुन्हा सांगतायत तू निर्भयी हो आणि युद्धाची घोषणा कर, युद्धाला सज्ज हो. आणि मग पुढे म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माम हि व्यपाश्रित्य येऽपि स्युः पापयोनयः स्त्रियो वैश्यास्तथा शूद्रास् तेऽपि यान्ति परांगतिम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे पृथ्वाच्या पुत्रा, जे माझा आश्रय घेतात, तरी ते निम्न जन्माचे असले तरी स्त्रिया, वैश्य, व्यापारी तसेच शुद्ध म्हणजे कामगार, शूद्र म्हणजे कामगार सर्वोच्च स्थानापर्यंत पोहोचू शकतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. भगवंत असं सांगता आहेत की तुम्ही जरी कनिष्ठ जन्मामध्ये जरी जन्म घेतला असेल, तरी जसं आता आपण पाहिलं की आपण उदाहरणं पाहिली की वाल्या कोळीचे वाल्मिकी ऋषी झाले, मृगारीच आपण गोष्ट पाहिली होती. त्याच्यानंतर हरिदास ठाकूर यांची गोष्ट पाहिली होती, ती वेश्यास्त्री, की जरी त्यांनी घृणास्पद कृत्य केली, जरी ते त्यांच्याकडनं ती कृत्य का घडली, कारण की ते निम्न कनिष्ठ याच्यामध्ये ते जन्म झाला होता आणि म्हणून त्यांची ते जे त्यांना जे योग्य त्यांच्याकडे जे होतं त्या पद्धतीने ते कुठेतरी कार्य करत होते. आणि मग ज्यांनी जेव्हा भगवंताचा आश्रय घेतला, भगवंताला शरण आले, तेव्हा काय झालं, तेव्हा त्यांना अशांना सुद्धा भगवंत सर्वोच्च स्थानापर्यंत भगवंतांनी पोहोचवलं किंवा त्यांना मोक्ष मिळाला, हो की नाही, की त्यांची सुद्धा भगवंतांनी काळजी घेतली. आणि मग पुढे भगवंत म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यासि युक्त्वैवम् आत्मानं मत्परायणः. जय हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण माताजी. आपले मन सदैव माझे चिंतन करण्यामागे युक्त कर. माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममाण झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माता इथे काय सांगता आहेत, या सगळ्या हा श्लोक जो आहे हा महत्वाचा आहे. हा तुम्हाला 18व्या अध्यायात पुन्हा बघायला मिळेल की मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मा नमस्कुरु. मग आपलं मन सदैव माझ्या चिंतनामध्ये नियुक्त कर. भगवंता चा भक्त हो, मला नमस्कार कर, माझं पूजन कर आणि माझ्यामध्ये मतपरायण झाला तर निश्चितच तुम्हाला प्राप्त होतील. म्हणजे आपण जर मनोभावे आपण तो भावग्रही जनार्दन आहे की नाही, म्हणजे आपण मनोभावे आपले सर्व आसक्ती, सर्व इंद्रिय विषय, सर्व प्रलोभन सर्व बाजूला सारून, जसं कासव कसे आपले अवयव आवळून धरतो, तसं आपण सगळ्या आपल्या इच्छा आकांक्षा आवळून आपण जर एकाग्र चित्ताने खूप त्या भावाने, त्या भक्तिभावाने, त्या प्रेमभावाने जर आपण भगवंताला स्मरण केलं, त्याची आराधना केली, त्याची सेवा केली, तर ती निश्चितच भगवंतापर्यंत पोहोचते. आणि मग जसं भगवंत म्हणत आहेत, योगक्षेमं वहाम्यहम, मग आपल्याला कशाची चिंता उरत नाही आणि आपण नक्कीच आपला जे काही संबंध, अभ्युदय, प्रयोजन काय आहे, आपल्याला मोक्ष मिळणं, आपल्याला भगवत धामापर्यंत जाणं, वैकुंठ लोकापर्यंत जाणं, हेच आपलं प्रयोजन आहे की नाही. आणि नक्कीच तुम्हाला प्राप्त होशील असं इथे सांगता आहेत. मग आपल्याला आजच्या अध्यायात आपण काय पाहिलं की भगवंताबद्दलचं भगवंतांनी पुन्हा त्यांच्या ऐश्वर्यांबद्दल ज्ञान दिलेलं आहे. मग राजविद्या राजगुह्य म्हणजे आपण भगवंताचे शाश्वत असे अंश आहोत, बरोबर. मग आपलं प्रयोजन काय आहे, आपल्याला भगवंताची भक्ती करायची आहे. मग भगवंताकडे जाण्याचे विविध मार्ग आहेत. मग काय आहेत, मग त्या नवविध भक्ती आहेत. सततम कीर्तयंतो मा, भगवंतांचं कीर्तन करा. श्रवण भक्ती आहे, दास्य भक्ती आहे, वंदनम, त्याच्यानंतर अर्चनम. तुम्ही जे काय की त्या कुठल्याही प्रकाराने तुम्ही भगवंताची भक्ती करा, सेवा करा. आणि भगवंताची सेवा करता करता, भक्ती करता करता तुम्हाला तुमच्यामध्ये अंतर्बाह्य शुद्धीकरण झाल्यावर तुम्हाला अनन्य भक्तीची गोडी लागेल.
आणि जेव्हा अनन्य भक्तीची गोडी लागते जेव्हा, तेव्हा नक्कीच आपण काय होतंय की सतत आपण भगवंताला पूर्णपणे मतपरायण होऊन आपण त्याचं नाम घेतो आहे, त्याला शरण जातो आहे, त्याची सेवा करतो आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर निश्चितच आपला गोल काय आहे, संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन. आपलं प्रयोजन काय आहे, आपला गोल काय आहे, टार्गेट काय आहे, की भगवत धामापर्यंत पोहोचणं. या जन्म मृत्यूच्या विळख्यातून आपल्याला बाहेर पडायचं आहे. मग हे जर पाश आपल्याला तोडायचे असतील, हे जर पाश आपल्याला बाजूला सारायचे असतील, तर नामाची कास धरणं गरजेचं आहे. नाम घेणं गरजेचं आहे. म्हणजे निश्चितच आपल्याला ह्या जन्मात नाही तर पुढच्या नाही तर पुढच्या क्रमशः आपल्याला भगवत धामाची प्राप्ती होईल, त्या शाश्वत धामाची प्राप्ती होईल, की जिथे आपल्याला दिव्य शरीर असं प्रदान होईल आणि तिथनं आपल्याला परत पुन्हा या मृत्यूलोकामध्ये येणं नाही. असं हे कुठेतरी भगवंत सांगत आहेत आणि इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. हरे कृष्णा सगळ्यांना. हरे कृष्णा.